नवरात्रीमध्ये रोज रोज त्याच प्रकारचा उपवासाला भगर खाऊन कंटाळले असाल तर मग अशा प्रकारे भगरचा पुलाव बनवून बघा। अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हा पुलाव होतो, तसेच कमी वेळेत हा पुलाव तयार होतो। चवीला तर अप्रतिम असा हा भगरचा पुलाव तयार होतो। वेलकम टू माय चॅनल कीर्ती स्मार्ट किचन। आज आपण उपवासाचा पुलाव कसा बनवायचा ते बघणार आहोत। चला तर मग हा पुलाव कसा बनवायचा ते बघूया। पुलाव बनवण्यासाठी इथे मी 1 कप भगर घेतला, किंवा यालाच वरईचे तांदूळ सुद्धा म्हणतात, आणि हा भगर 2दा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा। भगर धुवून झाला। आता हा भगर धुवून झाल्यानंतर यात 1 कप भगरसाठी 2 कप पाणी घालून याला 5 ते 10 मिनिटं पाण्यामध्ये सॉक करण्यासाठी ठेवायचं। आणि आता इथे एक मी कढई घेतली, या कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घातलं। इथे तेलाऐवजी तुम्ही तूप सुद्धा घालू शकता। तेल गरम करून घ्यायचं, आणि तेल गरम झाल्यानंतर यात 5 ते 6 काजू घालायचे। तर मी एका काजूचे 2 भाग करून या काजूला या तेलामध्ये तळून घेणार आहे। तर हे काजू गोल्डन ब्राऊन होऊपर्यंत या तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे। या काजूचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे, आणि आता हे काजू या तेलातून काढून घ्यायचे। काजू तेलातून काढून घेतले, आणि आता इथे मी 1 टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे घालून घेतले। तर एका शेंगदाण्याचे 2 भाग करून शेंगदाणे सुद्धा मी काजूप्रमाणेच या तेलामध्ये तळून घेणार आहे। आता हे शेंगदाणे सुद्धा तळून झाले। हे शेंगदाणे पण या तेलामधून काढून घ्यायचे, आणि उरलेल्या तेलामध्ये आता फोडणी करून घ्यायची आहे। तर इथे मी 1 बटाटा चिरून या तेलामध्ये घातला, 1 लांब चिरलेली हिरवी मिरची घातली, 1 लांब चिरलेली लाल मिरची घातली। तर इथे लाल मिरचीऐवजी तुम्ही हिरवी मिरची सुद्धा घालू शकता। 1 हिरवी मिरचीऐवजी तुम्ही इथे 2 हिरव्या मिरच्या घालू शकता। आता हे परतून घ्यायचं। बटाटा आणि मिरच्या 1 ते 2 मिनिटं परतून घेतल्यानंतर ह्यात 1 रताळ्याचे काप घातले। इथे मी रताळ्याचे पातळ असे गोल काप करून घेतले, आणि हे काप यात घातले। हे काप सुद्धा यात एकत्र करून परतून घ्यायचे, आणि हे सगळं साहित्य एकत्र करून परतून झाल्यानंतर ह्यात भगर घालून घ्यायचा। जो भगर आपण पाण्यात सोक करून ठेवलेला होता तो भगर घालून घ्यायचा, आणि भगर घातल्यानंतर हे सगळं साहित्य परत एकत्र करायचं, आणि यात चवीनुसार मीठ घालायचं। मीठ घातल्यानंतर परत एकत्र करून घ्यायचं। एकत्र करून झाल्यानंतर झाकण ठेवून याला 1 उकळी काढून घ्यायची। तर हाय फ्लेमवर 1 उकळी काढून घ्यायची। तर बघा आता इथे 1 उकळी आलेली आहे। आता यात 1 टेबलस्पून केशर घातलेलं दूध घालायचं। तर हे केशर घातलेलं जे दूध आहे ते ऑप्शनल आहे, नसेल घालायचं तर तुम्ही स्किप करू शकता। आता हे दूधही यात व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं, आणि लो टू मीडियम फ्लेमवर 4 ते 5 मिनिटं हा पुलाव शिजवून घ्यायचा। 4 ते 5 मिनिटं झालेले आहे, आणि हा पुलावही व्यवस्थित शिजलेला आहे। आता या पुलावमध्ये जे उपवासाला जिरं खातात ते जिरं सुद्धा घालू शकतात। तर इथे मी तळून घेतलेले जे काजू आणि शेंगदाणे होते ते घातले, आणि आता हे काजू आणि शेंगदाणे या पुलावमध्ये एकत्र करून घ्यायचे। अगदी सुटसुटीत आणि मऊ असा हा उपवासाचा भगरचा पुलाव तयार होतो। रोज रोज उपवासाला एकच प्रकारचा भगर खाऊन कंटाळा आल्यास अशा प्रकारचा भगर बनवून बघा। या पुलावला तुम्ही दही किंवा शेंगदाण्याच्या आमटीसोबत खाऊ शकता। तर आजची माझी ही उपवासाच्या पुलावची रेसिपी आवडल्यास चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच नवीन रेसिपी आल्यास सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल। लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।